नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. या आठवड्यामध्ये आपण काही वाळवणाचे पदार्थ बघत आहोत. त्यामध्ये उडदाच्या डाळीच्या वड्या, ज्वारीचे धापोडे आपण बघितलेले आहेत. तर आज आपण इथे बघणार आहोत तांदळाचे लाटून तयार केलेले पापड. तर मी अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून 2 दिवस भिजत ठेवलेले होते. ते आता मी काढून घेतलेले आहेत. एका टोपलीमध्ये काढून घेतले आणि त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी निथळण्यासाठी मी ह्या टोपलीमध्ये काढून घेतलेले आहेत हे तांदूळ. 2 ते 3 तासानंतर ह्यामधलं पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. आता हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 तासामध्ये हे तांदूळ सावलीतच छानपैकी वाळून जातात. इथे एक कापड पसरवलेलं आहे, त्यावर मी हे तांदूळ पसरवून घेत आहे वाळवण्यासाठी. आणि हे पापडाचे जे तांदूळ आहेत ते सावलीमध्येच वाळवायचे असतात, उन्हात वाळवायचे नसतात. त्यामुळे मी रूममध्ये हे कापड अंथरून त्यावर पसरवून घेतले तांदूळ. तांदूळ वाळल्यानंतर मी चक्कीवरून दळून आणले. दळून आणल्यानंतर चाळून घ्यायचं आहे हे पीठ. हे जे पीठ आहे मी चाळून घेतलेलं आहे. आता ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये अर्धा वाटी दही घालून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी भिजवून घेत आहे हे पीठ. हे तांदळाचं पीठ घट्टसर भिजवायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला पापड करायचे आहेत त्याच्या आदल्या दिवशी हे पीठ भिजवून ठेवायचं आहे. 12 ते 15 तास छानपैकी मुरल्या पाहिजे हे पीठ. त्यामुळे मी आदल्या दिवशी हे भिजवून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे पीठ भिजवून घेतलं. पीठ आंबल्यानंतर ते सैल येते, त्यामुळे थोडं घट्ट भिजवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता हे जे भिजवलेलं पीठ आहे ते एवढं सैल झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. छानपैकी ढवळून घ्यायचं. मीठ पूर्ण मिक्स झालं पाहिजे या पिठामध्ये. ह्या पिठामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीची पावडरसुद्धा घालू शकता. मी इथे मिठाशिवाय काहीही घातलेलं नाही आहे. ह्या पिठाची आता उंडीत शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी कुकरचा एक डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे थोडं ताक टाकून घेतलं. हे जे वाटीमध्ये आहे ते ताक आहे, तर ताक टाकायचं आहे डब्यामध्ये. आणि आता हे पापडाचं जे पीठ आहे ते मी ओतून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळा शिजवतो त्याचप्रमाणे हे पापडाचं पीठ शिजवायचं आहे. कुकरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं. त्यामध्ये एक रिंग ठेवली आहे. त्या रिंगवर हा डबा ठेवून घेतला आणि कुकरला शिटी न लावता 15 मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळा वाफवून घेतो अगदी त्याचप्रमाणे हे तांदळाचं पीठ जे आहे ते वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर पीठ छानपैकी वाफवलं गेलेलं आहे. चाकूच्या सहाय्याने मी साईडने थोडं लूज करून घेत आहे आणि एका परातीमध्ये तयार झालेली पापडाची जी उंडी आहे ते काढून घेत आहे. अगदी 15 मिनटामध्ये ही पापडाची उंडी छानपैकी शिजते. ह्या पद्धतीने जर पापड केले तर चवीला खूप छान लागतात आणि आमच्या विदर्भात नागपूर साईडला अशा प्रकारचेच पापड तयार केले जातात. आणि हे पापड जे आहे ते अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. भाजून खाऊ शकता किंवा तळूनसुद्धा खाऊ शकता. हे पापड खूप चविष्ट असे हे पापड लागतात. पाटा वळवंटा जो असतो तर त्याचा मी वळवंटा घेतला आहे आणि त्याच्यानी मी हे पीठ जे आहे ते स्मॅश करून घेत आहे. ह्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे काढून घेत आहे. हे जे पीठ आहे ते खूप गरम असते, त्यामुळे हाताने न करता ह्या वळवंट्यांनी पूर्णपणे त्या पिठातल्या गाठी काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तोपर्यंत पीठसुद्धा थोडं थंड होते.
तर हे ताक जे आहे ते मी हाताला लावून हे पीठ पूर्ण चुरून घेत आहे. कणिक मळतो त्यासारखं पीठ चुरून घ्यायचं आहे. छानपैकी ह्याचा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे आपल्याला पापड लाटायला खूप सोपं जाते. हे तांदळाचं पीठ जे आहे ते दळून आणताना अगदी ढोकळ्याच्या पिठाप्रमाणेच दळून आणायचं आहे. मस्त असा गोळा तयार करून घेतला. आता एका गंजामध्ये मी स्वच्छ कापड ठेवून घेतलं आणि त्यामध्ये हा गोळा ठेवून घेतला, म्हणजे हे जे पीठ आहे ते गरम राहते बराच वेळ. आता पापड लाटायसाठी मला काय काय लागत आहे तर ते मी दाखवते. ताट आहे, एक जाड ताट घेतलेला आहे. हा पापड लाटण्याचा लाटणं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि परडा आहे. तर मी इथे बसून आता पापड लाटून घेणार आहे. ताटाला आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं. एक छोटासा गोळा काढून घेतला आणि अशा प्रकारे पापड लाटून घ्यायचे आहेत. अगदी झटपट पापड तयार होतात. हे फार वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटामध्ये ह्या गोळ्याचे पापड लाटून होतील. तर अशा प्रकारे मी सर्व पापड लाटून घेणार आहे. हे पापड असे खाली बसून लाटल्याने छान जोर पडते पापडावर आणि पापड व्यवस्थित लाटता येतात. माझा एक पापड तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व पापड तयार करून घेत आहे. तर एक गोळा पिठाचे माझे 2 परडे भरून पापड लाटून झालेले आहेत. आता हे जे पापड आहेत ते मी उन्हामध्ये ठेवून देते. वर गच्चीवर उन्हात हे परडे ठेवून घेतले. त्यानंतर एका कापडावर पापड पसरवून ठेवले. उन्हात छानपैकी वाळून जातात हे पापड. सध्या कडक ऊन आहे. 2 दिवस हे पापड वाळायला लागतात. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी हे वाळवून घेतले. हे पापड तुम्ही तळून खाऊ शकता किंवा भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त असे तळले जातात आणि जेवढा पापड असतो त्याच्या 1.5 पट हा पापड होतो.
तर माझी आजची ही तांदळाच्या पापडांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की कळवाल. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.